आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. नवसाला पावणारी कोकणातील सर्वात मोठी जत्रा म्हणून आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा प्रसिद्ध आहे. या जत्रेसाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. आई भराडीचं सहज आणि उत्तम दर्शन मिळावं यासाठी आंगणे कुटुंबियांनी चोख नियोजन केलंय. तब्बल 9 रांगा दर्शनासाठी असणार आहेत, त्यामुळे भाविकांनी देखील रांगेतच राहून दर्शन घेऊन मंडळाला सहकार्य करावं असं आवाहन आंगणे कुटुंबियांनी केलंय. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये श्रीदेवी भराडी देवीची जत्रा ही 4 फेब्रुवारीला आहे आणि या जत्रेच्या निमित्ताने खूप चांगलं नियोजन येथील स्थानिक मंडळांनी केलेलं आहे. या मंडळाचे जे कार्यवाहक आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसे असेल नियोजन इथलं आणि काय दर्शनासाठीचे नियोजन कसं असेल, इथे बाकीचं नियोजन कसं आहे हे जाणून घेणार आहोत. साहेब, काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीचं वातावरण आहे? भक्तगण उत्साहात आहेत. 4 तारीखला ही जत्रा आहे. मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्रातून या जत्रेसाठी भाविक येतात. काय नियोजन आहे? आपणास माहिती आहे की गेली 2-2.5 वर्ष आपण करोनाच्या महामारीच्या सावटाखाली होतो आणि ते वावरत असताना आपली ही श्रीदेवी भराडी मातेची यात्रा म्हणजेच तिचा वार्षिक उत्सव आपण मर्यादित स्वरूपात केला होता. पण आता ह्या कोरोनाच्या महामारीचा शिथिल केलेले आहेत, नियम शिथिल केल्यामुळे ही जत्रा भरपूर प्रमाणात भरणार आहे. भरपूर प्रमाणात भाविक येणार आहेत दर्शनासाठी ना, नवस फेडण्यासाठी ना. यासाठी आम्ही हा उत्सव चांगल्या प्रकारे सुरळीतपणे भाविकांना दर्शन देण्यासाठी आम्ही इथे आत्ता 9 रांगांमधून त्यांना सुरळीतपणे दर्शन घेण्यासाठी सोय केलेली आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या कुठल्याही मार्गाने जरी आला तरी त्याला 15 ते 20 मिनिटात दर्शन होणार आहे. देवीची ओटी भरता येणार आहे. देवीचं दर्शन घेऊन तो चांगल्यापैकी आनंदाने घरी परतणार आहे. बहुसंख्य मंत्री येणार आहेत, आमदार येणार आहेत, मुंबई महाराष्ट्रातून देखील भाविक येतात. त्यांना काय आवाहन करू इच्छिता? नाही, महाराष्ट्रातून आणि मंत्री येणार आहेत, त्याशिवाय आमदार खासदार ही सगळी मंडळी येणार आहेत. त्यांच्यासाठी VIP अशी एक रांग व्यवस्था केलेली आहे. त्या रांगेतून त्यांना आम्ही घेऊन जाणार आहे. आमच्याबरोबर पोलीस बांधवही त्यांच्याबरोबर असतील, त्यांचे कमांडो असतील आणि त्यांना व्यवस्थितपणे दर्शन देऊन परत आम्ही त्यांना बाहेर हे करणार आहोत. त्यांचा सत्कार वगैरे करणार आहोत. ते येतील, त्यांचे भाषणं काय असतील ते करणार आहोत आणि त्यांना निरोप देणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही आहात. देवीची जी ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो तो कशा पद्धतीने होतो आणि देवीचं जे आतमधलं गाभाऱ्यातलं नियोजन कसं असतं? देवीचे ओटी भरण्याचा कार्यक्रम हा आम्ही 4 तारखेला पहाटे 3 वाजल्यापासून सुरू करणार आहोत आणि यावर्षी जी काय गर्दी होणार आहे, गर्दीचा उच्चांक मोडला जाणार आहे असं जे काय भाकीत केलं जातं, त्याच्यासाठी आम्ही यावर्षी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत देवीचं दर्शन देणार आहोत. जेणेकरून 2 वर्ष जे भाविक येऊ शकले नाहीत ते ह्या 2 दिवसामध्ये येऊन देवीचं दर्शन घेऊन जातील. जय्यत तयारी सुरू आहे. बहुसंख्य जे दुकानं आहेत ते इथे आलेली आहेत. तशा पद्धतीने इतरही जी आपली चांगली व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात, त्याबद्दल काय सांगा? दरवर्षीप्रमाणे हे शासन, प्रशासन, आणखीन आंगणे कुटुंबीय, ग्रामस्थ आपली चांगली व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात, त्याबद्दल काय सांगा? दरवर्षीप्रमाणे हे शासन, प्रशासन, आणखीन आंगणे कुटुंबीय, ग्रामस्थ हे सर्व एकत्रित येऊन सर्व विचारविनिमय करून त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सोयी केलेल्या आहेत. आता यावर्षी तुम्ही बघाल तर रस्त्यांचं डांबरीकरण झालेलं आहे, नूतनीकरण झालेलं आहे. इव्हन पाण्याची व्यवस्थासुद्धा आम्ही यावेळेला अतिशय चांगल्या प्रकारे करतो आहोत. सगळ्यांना अधिकचं पाणी आम्ही टँकरद्वारे त्यांना पुरवणार आहोत. तसंच हा BSNLचा ज्या नेहमी जो काय प्रॉब्लेम येतो आपल्याला रेंज मिळत नाही, तर यावेळेला जिओने सुद्धा स्वतंत्र टॉवर उभा केलेला आहे आणि BSNLने सुद्धा आपली कपॅसिटी वाढवलेली आहे. त्यामुळे त्यांना तोही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं.
निश्चितच हे होते अंगणे कुटुंबीय आणि ग्रामस्थ, अंगणेवाडी ग्रामस्थ. त्यांनी सांगितलेलं आहे येथे जे अंगणेवाडीच्या देवीच्या दर्शनासाठी येणारे जे भाविक आहेत, ते भाविक येथे किती जरी आले तरी त्यांचं चांगलं नियोजन इथे केलेलं आहे. ज्या गेट्स आहेत ते 9 गेट्स आहेत. ज्या भाविकांना दर्शनासाठी रांगा ज्या आहेत त्या 9 गेटमधून आपण त्यांना लवकरात लवकर दर्शन मिळण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न करत आहेत. आणि ज्यांना कोणाला काही मदत लागली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. कुठल्याही पद्धतीची मदत आपण येथे करू शकतो. तसेच पद्धतीने येथे जे असणारे स्टॉल असतील ते किंवा येणारे जे बाहेरून येणारे जे व्यापारी असतील त्यांना देखील त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे ही जत्रा आता 4 आणि 5 म्हणजे दुसऱ्या दिवशी ही जे संध्याकाळपर्यंत ही ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे आपला चालू राहील असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे 2 दिवस ही जत्रा चालणार आहे आणि महाराष्ट्रातून बहुसंख्य भाविक ह्या जत्रेला येणार आहेत. त्यामुळे ही जत्रा खूप उत्सुकतेने आता ही पार पडणार आहे एवढं मात्र निश्चित. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.